लोक म्हणतात मुलगी नको मुलगा पाहिजे, पण का मुलगी नको? आणि जेव्हा ती मुलगी जन्माला येते तेव्हा लोकच म्हणतात की घरात मुलगीच्या पावलांनी लक्ष्मी आले असं म्हटलं जातं. मग मुलगी प्रत्येक आईला वाटतं मुलगी पाहिजे, पण घरातली मंडळी असतात ती म्हणतात मुलगी नको म्हणून. पण जेव्हा मुलगी जन्माला येते तेव्हा सगळ्यात जास्त आनंद होतो तो म्हणजे तिच्या बापाला. आणि जेव्हा ती मुलगी जन्माला येते तेव्हा तो बाप ठरवतो, त्याच्या डोक्यात विचार चालू असतो की मुलगी झालीये, ती 18 वय पूर्ण होईपर्यंत माझ्या जवळ राहणार आहे, तिला कधी काही कमी पडून द्यायचं नाही, तिला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपायचं, तिला सांभाळायचं असं तो बाप मनात ठरवत असतो महाराज. शेवटी तो बाप हा बापच असतो. बापाचं काळीज म्हणजे त्याची मुलगी असते, बापाचं जीव म्हणजे त्याची मुलगी असते. आणि बाप हा कष्ट करतो, शेतात राबतो आणि मुलीच्या लग्नासाठी एक एक रुपया जमवतो, त्याला बाप म्हणतात. आणि जेव्हा मुलगी तारुण्यात येते तेव्हा बाप म्हणतो मुलगी झाली, आता ती तारुण्यात आली, आता तिचं लग्न केलं पाहिजे. आणि जेव्हा ती मुलगीचं लग्न ठरतं महाराज, प्रत्येक घरी जाऊन 10 लोकांच्या घरी जाऊन तो जो बाप उंबरठा जिजवतो तो त्याच्या मुलीसाठी त्याला बाप म्हणतात. आणि जेव्हा मुलीचं लग्न ठरतं तेव्हा त्या बापाला आनंद होतो का? नाही, तर त्या बापाला घरापुढे मंडप उभा आहे, पाहुणे येतात म्हणून त्या बापाला एकीकडे आनंद असतो महाराज, पण एकीकडे दुःख असतं. कारण त्याचा जीव, त्याचं काळीज त्याच्यापासून लांब जाणार असतं, त्याच्यापासून दूर जाणार असतं महाराज. कारण त्याच्या पोटचा गोळा ही म्हणजे त्याची मुलगी असते. बापाचं मुलीवरच जास्त प्रेम असतं असं मी म्हणत नाही, बाप मुलावर पण प्रेम करतो महाराज, पण बापाला जी सगळ्यात जास्त जीव लावते ती म्हणजे मुलगी असते. कारण बाप जेव्हा दिवसभर दमतो घरी येतो तेव्हा ती मुलगी पाण्याचा ग्लास घेऊन बापाकडे जाते आणि बापाला म्हणते, बाबा तुम्ही दमलात का? असं म्हणणारी ती मुलगी असते. कधी मुलगा विचारतो का त्याच्या बापाला की बाबा तुम्ही दमलात का? असं नाही, कारण ती मुलगी ही शेवटी मुलगीच असते. आणि जेव्हा मुलीचं लग्न ठरतं, लाडात वाढलेली लेक माणूस जेव्हा उभी असते, कारण बापापुढे आयुष्यात किती जरी प्रसंग आले तरी बापाला त्या प्रसंगाला सामोरे जाण्याची, त्याच्यावर मात करण्याची जिद्द असते महाराज. पण मुलीचे लग्न हा प्रसंग जर बापासमोर आला तर बाप पूर्णपणे खचून जातो. लाडात वाढलेली लेक मांडवत उभी होती, बाप मुसमुसत रडत होता, पण लोकांना दाखवण्यासाठी गालावर हसू आणत होता महाराज. बापाचं जेव्हा मुलीच्या डोक्यावर अक्षता पडतात, बाप अक्षता टाकतो, पण जेव्हा ती मुलगी जाण्यासाठी निघते तेव्हा तो बाप तिच्या त्या आठवणीत त्या घरात जाऊन धस रडत असतो. आणि ती मुलगी जाताना आईला भेटते, भावाला भेटते, आत्या मामा मावशी काका सगळ्यांना भेटते. आणि जेव्हा तिच्या लक्षात येतं की ज्या बापाने मला सांभाळलंय, ज्या बापाने मला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलंय, तो माझा बाप कुठे आहे असं जेव्हा तिच्या लक्षात येतं महाराज, तेव्हा तो बाप धावत पळत जाऊन ती मुलगी त्या बापाला कडकडून मिठी मारते आणि म्हणते, बाबा तुम्ही काळजी करू नका, मी संसार सुखाने करेल, मी माझ्या सासू सासऱ्यांना आई वडील मानेल, बाबा तुम्ही काळजी करू नका असं सांगणारी ती मुलगी असते. आणि ती बापाची डोळे पुसते आणि बापाला म्हणते, जर तुम्हीच असे रडत राहिलात तर मी इथून पुढे जाईल का? माझं पाऊल इथून पुढे पडेल का बाबा, तुम्हीच सांगा. आणि मग तो बाप उठतो, डोळे पुसतो, मुलीच्या हाताला धरतो आणि तिला त्या गाडीपाशी घेऊन जातो महाराज. आणि तिच्या सासू सासऱ्यांना हात जोडून विनवणी करतो की आजपर्यंत मी माझ्या मुलीला लाडात सांभाळलंय, आता तुम्हीच तिचे आई वडील आहात, आणि तिचं जर काही चुकलं तर तिला लेकीच्या प्रमाणे तुमची एक लेक असलेल्या या नात्याने तिला समजून घ्या असं हात जोडून विनवणी करणारा तो बाप असतो. बाप ती मुलगी जाताना सगळे रडत असतात, बाप पूर्णपणे खचलेला असतो, पण इतरांना आईला आधार देण्यासाठी बाप त्या आईला सांगत असतो की तू रडू नको, आपली मुलगी कुठे लांब चालली आहे, ती परत येईल असं तो बाप त्याच्या कुटुंबासाठी, त्यांना आनंदात राहण्यासाठी सांगत असतो महाराज. त्यांना बाप म्हणतात. मुलगी जाताना सगळे रडतात, इतकंच नाही
तर त्या मुलीला जी गाडी नेण्यासाठी आली असते त्या गाडीतला ड्रायव्हर सुद्धा रडत असतो आणि तो बाप त्या ड्रायव्हरला विचारतो की अहो तुमचं आणि आमचं नातं काय, तुम्ही रडताय का, तुमच्या डोळ्यात पाणी का? तर तो ड्रायव्हर सांगतो महाराज की जशी ही तुमची मुलगी आहे तसं मी पण एका मुलीचा बाप आहे आणि प्रत्येक मुलीच्या बापाला ही त्याची मुलगी जाण्याच्या वेळेस रडायला येतं महाराज, कारण त्याचा जीव हे परगावी जाणार असतं आणि जगात बाप आणि मुलीच्या नात्यापेक्षा कोणतंच नातं सर्वश्रेष्ठ नाही.